कदाचित उद्या मी तुझ्या आयुष्यात नसलो तर काळजी करू नको. स्वतःला सावरून जगाशी लढ आणि चालत राहा. ज्या वळणावर माझ्याकडून तुझा हात सुटला त्याच वळणावर मला तुझ्याशी पुन्हा नव्याने भेटण्याची एक संधी भेटेल. कारण मी तुझ्या अवतीभोवती तुझ्याच सुगंधाप्रमाणे दरवळत राहील. माहित नाही तो क्षण कसा असेल तुझ्यासाठी, जेव्हा मी तुला सोडून लांब कुठेतरी निघून जाईल आणि तुला माझ्यापर्यंत पोहोचणं अशक्य होईल. पण काळजी करू नको, माझं लक्ष असेल तुझ्यावर. कारण जिला मी आयुष्यभर माझ्या नजरेसमोर सांभाळत आलो तिच्यापासून असं अचानक दूर जाणं माझ्यासाठी असह्य आहे. पण मला माहीत आहे तू एक ना एक दिवस नक्कीच सर्व सोडून माझ्याकडे येशील आणि माझी होऊन माझ्यावर हक्क गाजवशील. खरं सांगू, प्रेम ही सुंदर भावना खरंच तुझ्या मिठीत आल्यावर समजते आणि त्यामुळे माझं तुझ्यावर निस्वार्थ प्रेम आहे. कारण माझ्या जखमांची परिभाषा तुला सोडून कुणाला कळलीच नाही आणि कळणारही नाही. जगाच्या दृष्टीने आज मी जिथे आहे तिथे तुला येणं अशक्य आहे. कारण सारं कसं विधिलिखित आहे. पण तू एक दिवस नक्की येशील ना. मी अजूनही त्याच वाटेवर आहे जिथे तुम्हाला एक विश्वास दिला होता की आपण पुन्हा नव्याने आयुष्याला सुरुवात करू. मी वाट पाहीन तुझी, पण वेदनांनी भरलेल्या देहाला तुझ्या कुशीत निजण्याची आस लागली आहे. मी कुणासाठी काय आहे हे माहीत नाही, पण तुझ्यासाठी मी नक्कीच तुझा आहे. पण आता क्षीण झाला देह माझा, निजणं माझं कुशी नाही. आस होती तुझी आमानास, पण आस आता राहिली नाही. आयुष्य झाले वाळवंट अन वसंत आता भरत नाही. भीक मागून बेकाऱ्याला तू भीक टाकली जुनी नाही. मी संपलो आता सिद्ध करून, उरले आता काहीच नाही. नात्याची ओढ होती मनाला ओढ आता राहिली नाही. झाले कसे बदल असे आपलेच आपले राहिले नाही. मी शांत झालो असा जणू की मी जळूनही राख झालो नाही. मी थकलो गाऊन रडगाणे माझे, निष्कर्ष निघाले नाही. नशिबाने दिले सर्व मला, पण अस्तित्वाला माझ्या किंमत नाही. पण तू काळजी घे स्वतःची, कारण तुझ्यासारखं अस्तित्व मला भेटणं म्हणजेच कृष्णाला राधा भेटण्यासारखं आहे.